जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं. पालकमंत्री यांच्या सूचनेनंतर विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या दुचाकी स्वारांवर कडक कारवाईची सिंधुदुर्ग पोलिसांनी पावलं उचलली आहेत. मुख्य बाजारपेठेतील पोलीस बंदोबस्त अधिक सक्त करत खाकीनं विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या दुचाकी स्वारांवर कडक कारवाई सुरू केली आहे. कोरोना लढ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यानं नवा पायंडा घातल्याचे कौतुक करत पोलीस व प्रशासनाची पालकमंत्री उदय सामंत यांनी जाहीररित्या पाठ थोपटली आहे. इतकंच नव्हे तर तालुकानिहाय कोरोना आपत्तीचा आढावा घेतल्यानंतर दोडामार्ग तालुक्यात आढावा घेऊन विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या दुचाकी स्वार यांच्यावर सक्त कारवाईचे निर्देश पोलिसांनी दिलेत. त्यानुसार जिल्ह्यात त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. दोडामार्ग शहरात दोडामार्ग पोलिसांनी बंदोबस्त वाढवत विनाकारण फिरणाऱ्या दुचाकी स्वारांवर करडी नजर ठेवली होती. स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांनी पोलीस व्हॅन मधून स्पीकरद्वारे विनाकारण घराबाहेर पडू नका असं आवाहन केलं. जे दुचाकी स्वार विनाकारण घराबाहेर पडतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राइब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.